नमस्कार, होम बेस कुकमध्ये आज आपण पाहणार आहोत मुंबईचा फेमस वडापाव आणि त्याबरोबर मिळणारी लाल सुकी चटणी व हिरवी चटणी। त्याचबरोबर परफेक्ट बॅटर आणि जाळीदार वडा कसा बनवायचा हे पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा। वडे करण्यासाठी प्रथम आपण इथे बेसन पीठ भिजवून घेणार आहोत। एका बाउल्समध्ये इथे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतले आहे। त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि छान असं हे एकत्रित मिक्स करून घ्यायचे। मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये थोडं पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। मिक्स करतानाच आपण ह्यामधील ज्या गाठी आहेत पूर्ण अशा फोडून घ्यायच्या आणि एकत्रित असं प्लेन असं बॅटर बनवायचं। हे एकसारखं असं हलवून घ्यायचे। एकदम दाटसरही आणि एकदम पातळ असं पीठ बनवायचं नाही। एकदम परफेक्ट असं मीडियम साइजचं आपण हे पीठ बनवून घेतलं आहे। तर तयार आहे आपलं बॅटर। आपण हे आता साइडला ठेवून देऊया। वडे करण्यासाठी इथे मी 8 ते 9 बटाटे घेतले आहेत उकडून। आपण ते व्यवस्थित असे छान स्मॅश करून घेऊया। बटाटे थंड झाल्यावरच स्मॅश करायचे म्हणजे ते ओलसर राहत नाही। त्यानंतर आपण कढईमध्ये एकदम थोडंसं तेल टाकायचे आणि फोडणीसाठी कढीपत्ता, मोहरी, जिरे हे सर्व तेलामध्ये टाकून घ्यायचे आणि छान तडतड फोडणी होईपर्यंत परतून घ्यायचे। त्यानंतर आपण यामध्ये हिरवी पेस्ट टाकली आहे। त्यामध्ये आपण 7 ते 8 हिरव्या मिरच्या, पुदिना, कोथिंबीर आणि आलं लसूणची ही पेस्ट आहे। तेलामध्ये साधारणतः 1 मिनिट छान अशी परतून घ्यायची। त्यानंतर आपण 1 ते 1.5 चमचा इथं हळद टाकली आहे, छोटा चमचा, चवीनुसार मीठ, थोडासा हिंग आणि छान हे एकत्रित असं मिक्स करून घ्यायचे। मसाला हा तेलामध्ये छान भाजल्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत स्मॅश केलेला बटाटा। बटाटा टाकल्यानंतरही साधारण 2 मिनिटं फक्त हा मसाला छान असा परतून घ्यायचा, एकदम बारीक मीडियम फ्लेमवर। बटाटा असा छान परतून झाल्यानंतर आपण यामध्ये थोडेसे ॲड करणार आहोत क्रश केलेले धने। यामुळे वडापावला छान अशी टेस्ट येते। थोडंसं लिंबू, बटाट्याची चव कधी कधी गोड असते म्हणून आपण यामध्ये थोडासा लिंबू टाकायचे आणि कोथिंबीर। हे व्यवस्थित असं 2 मिनिटं हलवून घ्यायचे आणि एका बाउल्समध्ये थंड करायला काढून घेऊया। आता हे थंड होईपर्यंत आपण हिरवी चटणी करून घेऊया। हिरवी चटणीसाठी इथे आपण 7 ते 8 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, त्याचे मागचे देठं, लसूण आणि पुदिना, एक छोटासा आल्याचा तुकडा, चवीनुसार मीठ आणि हे मिक्सरला बारीक वाटून घेऊन यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकायचा। येथे तुम्ही दही ॲड करू शकता, दोन्हीपैकी एक ॲड करू शकता। तर अशा पद्धतीने तयार आहे आपली हिरवी चटणी। तर बटाटा आपला थंड झाला आहे, तर आपण याचे आता वडे करून घेऊया। तर इथे तुम्ही बटाट्याचे गोलही वडे करू शकता किंवा असे चपटेही वडे करू शकता। तर इथे मी चपटे असे वडे करून घेणार आहे। अशा प्रकारे सर्व असे वडे करून घ्यायचे, कारण मग वडे तळताना आपले गॅसही वाया जात नाही आणि पटकन असे वडे बनवले जातात। ते 8 ते 9 बटाट्यामध्ये आपले इथे 19 वडे तयार आहेत। वडे तळण्यासाठी आपण इथे बॅटरमध्ये थोडंसं चिमूटभर असा सोडा टाकून घ्यायचा आणि त्याच सोड्यावर थोडंसं पाणी टाकायचे आणि एका चमच्याने छान असं 1-2 मिनिटं छान असं फेटून घ्यायचे। त्यामुळे आपलं पीठ फुगते आणि वडा आपला जाळीदार बनतो। त्यानंतर आपण लाल चटणीसाठी इथे बेसन पिठाचे तेलामध्ये असे छोटे तुकडे तळून घेणार आहोत। हे लाल असे एकदम कुरकुरीत असे तळून घ्यायचे। आता इथे आपण स्टार्टिंगलाच चटणी बनवत आहोत म्हणून आपण हे तेलामध्ये तळून घेत आहोत, नाहीतर वडा झाल्यानंतर वड्याचे जे छोटे तुकडे असतात त्याचीच आपण चटणी बनवायची। हे कुरकुरीत झालेले हे तुकडे सगळे आपण मिक्सरला वाटून घ्यायचे। तर यामध्ये आपण
थोडेसे तळलेले शेंगदाणे, फ्राय केलेला लसूण, 2 ते 3 चमचे लाल तिखट. हे तिखटच्या प्रमाणानुसार ॲड करायचे. तुम्हाला जर चटणी तिखट हवी असेल तर जास्त तिखट टाकायचे. चवीनुसार मीठ आणि हे मिक्सरला छान बारीक असं वाटून घ्यायचे. तर तयार आहे आपली लाल सुकी चटणी. त्यानंतर आपण ह्यामध्ये वडापाव बरोबर लागणाऱ्या हिरव्या मिरच्या तळून घेणार आहोत. तर हिरवी मिरची तेलामध्ये टाकल्यावर उडते, तर मिरची टाकल्या लगेच झाकण ठेवायचे आणि 1 मिनिटानंतर पूर्ण वाफ झाल्यानंतर त्या मिरच्या काढून घ्यायच्या, म्हणजे भाजतही नाही आणि त्या तेलामध्ये उडत नाही. गरमच असताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ स्प्रेड करायचं, म्हणजे मिरचीला टेस्ट छान लागते. त्यानंतर आपण तेलामध्ये वडे सोडून घेऊया. वडे हे बॅटरमध्ये पूर्ण असं डीप करायचे आणि 4 बोटावर घेऊन तो तेलामध्ये सोडायचा. तेलाच्या क्वांटिटीनुसार आपण यामध्ये वडे टाकून घ्यायचे. आता आपल्या इथे 4 वडे बरोबर बसतात. वडे सोडताना हे तेलामध्ये असे छोटे छोटे तुकडे पडतात, त्याचीच आपण चटणी बनवायची. वडे टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिटानंतर आपण वरतून ते खालीवर कसे तळून घ्यायचे. वड्यांना मध्ये दोन्ही साईडने असं परतून घ्यायचे, कारण ते परतले नाही तर एकच साईडने भाजला जातो आणि तो खाली असा म्हणजे असा ब्लॅक कलर असा त्याला येतो. म्हणून दोन्ही साईडने व्यवस्थित असे हलवून घ्यायचे तेलामध्ये छान. आपलं जर बॅटर परफेक्ट झालं असेल तर अगदी असे गुबगुबीत छान असे वडे तयार होतात. अशा पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेणार आहोत आणि सगळे वडे आपले एकदम गुबगुबीत असे छान असे फुगले आहेत. तर तयार आहे आपले वडे. एकदम छान असे बघा, मस्तपैकी छान फुगले ते. आता आपण या पावामध्ये हिरवी चटणी, लाल चटणी लावून यामध्ये वडा ठेवून मिरची बरोबर सर्व करायचा, लाल सुकी चटणी आणि हिरवी चटणी बरोबर. तर तयार आहे आपला वडापाव. अगदी जाळीदार बघा, बाहेरच्या सारखा एकदम आपल्या आतील साईडला परफेक्ट अशी जाळी आली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.